बाबा जेवले का? नाही, ते बाहेर गेलेत. लोकायले कितीही सांगा, ऐकतच नाही. मार त्या बाजारात गर्दी करत फिरतात. लय कोरोना वाढत आहे. आपलीच लावते लोक, काही होत नाही म्हणते. कसं सांगाव लोकांना? त्या पाटल्यानं आपल्या पोरीचं लग्न मार जोमातोमात केलं म्हणते. त्यात पण म्हणे किती कोरोनाचे पेशंट सापडले. वॅक्सिन केव्हा निघन करत होते. आता निघाली, त्याला बी नावं बोटं ठेवत फिरतात. मग काय करणार? तू काही जास्त टेन्शन घेऊ नको. अरे कसं टेन्शन नाही घ्यायचं? म्हणजे तुम्हीच का फक्त बॉर्डरवर दुश्मनांशी लढायचं का? मग काय करायचं म्हणतेस? आई खूप आठवण करत होती हो तुमची. तेव्हा गुरुजीकडे येऊन आले वाटते. का गुरुजी, कस काय चालू आहे? बस ठीक आहे. आपल्याकडे म्हणते कोरोना पुन्हा पलटून आला, खूप जण कोरोना बिमार होऊन राहिले म्हणते. काही कोरोना उरोना नाही आहे, हे सगळं फालतू आहे. हे असंच त्या अशा लोकांच्यानंच कोरोना वाढत आहे. आता बाबू, मागच्या वेळेस जे जे सुटले त्यांना आता होणार आहे. पण आता गुरुजी वॅक्सिन निघाली म्हणते ना. पण ह्या अशा लोकांना कोण समजावून सांगणार? इकडच्या तिकडच्या अफवांवरती विश्वास ठेवतात हे लोक. अरे बाबू, वॅक्सिन निघाल्याने कोरोना थोडा पळते. ते घ्या बी लागते आणि ते बी दोन वेळा कच्च कच्च. काही ताप घेईन येते म्हणते ना. मले तर भीतीच वाटते बा, या वॅक्सिन न मरण्यापेक्षा या कोरोना. याले पहा, ह्या अशाच मानसिक बिमार लोकांमुळेच कोरोना वाढत आहे. अरे मी एवढं समजावून सांगून सुद्धा कसं कळत नाही आहे तुम्हाला. अरे या संजू भाऊ. हा मेजर, कवा आले तुम्ही? नमस्कार. नमस्कार संजू भाऊ. काही नाही, सुट्टी भेटली कालच आलो. खूप वाईट झालं पण आईचं, त्यावेळेस सुट्टी नाही मिळाली वाटते. बाकी अजून कसं काय सुरू आहे? ठीक आहे, पण ह्या कोरोनानं घाईस आणलं बुवा. आणि त्यात हे लोक ऐकायला तयार नाही आहेत. हा हा पहा ना गोलू काय म्हणत आहे. काय म्हणते गोलू? आता पहा, वॅक्सिन निघाली आहे. ही लस सगळ्यांनी घ्यायची आहे, बरं समजलं? बस काही दिवस, आता थोडे बहुत दिवस कठीण आहे. आता इतके दिवस तर काढलेच ना आपण, जास्त काळजी घ्या. आहे की नाही संजय भाऊ? याला म्हणते वॅक्सिनची भीती वाटते. आतापर्यंत वॅक्सिन करत होते आणि आता वॅक्सिन निघाल्यावर? अरे काऊन बेमोत मरता? ज्याची थोडी बहुत काळजी घेतल्यानं तुम्ही कोरोना टाळू शकता. संजय भाऊ, तुम्ही याला घेऊन जा बॉर्डरवर आणि सैन्यात भरती करा. अरे गोलू चालते का? पूर्ण जगात आपल्या इथं तयार झालेल्या वॅक्सिनची सर्वात जास्त मागणी आहे. काऊन का आपल्या इथं तयार झालेल्या वॅक्सिनवर सर्वात जास्त विश्वास ठेवला जातो. आणि तुम्ही घरची गंगा आणि टोंगळ्याला सांगा असं करून राहिले आता. एकदम खरे बोलले संजीव भाऊ तुम्ही. तुम्ही म्हणे गलवानच्या घाटी चीन सोबतच्या चकमकीत होते, ते कसं कसं घडलं तर सांगा ना. ते मग सांगतो, लवकरच ड्युटीवर जायचं आहे. आपल्याला जास्त वेळ नाही इथं, फक्त आपण गोष्टी करून होणार नाही. आपण सर्वांनी आपल्या गावातल्या लोकांना समजवण्यात वेळ घालवला पाहिजे. बरोबर आहे, चला चला. हा चला चला. हो हो चला चला. या चायनानं जिकडून तिकडून प्रश्न करून टाकलं. पण तुम्हाला एक सांगतो, मी बॉर्डरवर गेल्यावर गावात हे काम सुरू ठेवा बरं तुम्ही. आता हा पहा ना काय म्हणतो. हा वहिनी दिसते वाटते. अरे तू कुठे निघाल्या वहिनी? कुठे जाणार आहे? हे घ्या, मास्क लावा आधी आणि दूर दूर राहता थोडेसे. कोरोना पलटून आला भारतात, कोरोना पलटून आला महाराष्ट्रात. हो जागृत वादन हो तू महा जोडी तो आत, जागृत वादन हो तू महा जोडी तो आत. काळजी
घ्या स्वतःची तुम्ही गोष्ट आहे खरी, मासला वाटून लाला राहती नगज दुरी। काळजी घ्या स्वतःची तुम्ही गोष्ट आहे खरी, मासला वाटून लाला राहती नगज दुरी। नोका जाऊ तुम्ही आता भीड गर्दीत, नोका जाऊ तुम्ही आता भीड गर्दीत, ओ जागृत वाजन हो तुम्हा जोडी तो आत, जागृत वाजन हो तुम्हा जोडी तो आत। वॅक्सिनची वो अफवा पसरली पाहता मोबाईलवरी, करू नका विश्वास तुम्ही खोट्या प्रचारावरी। वॅक्सिनची वो अफवा पसरली पाहता मोबाईलवरी, करू नका विश्वास तुम्ही खोट्या प्रचारावरी। वॅक्सिन घेण्या भीती नका ठेवू मनात, वॅक्सिन घेण्या भीती नका ठेवू मनात, ओ जागृत वाजन हो तुम्हा जोडी तो आत, जागृत वाजन हो तुम्हा जोडी तो आत। कोरोना पलटून आला भारतात, कोरोना पलटून आला महाराष्ट्रात, ओ जागृत वाजन हो तुम्हा जोडी तो आत, जागृत वाजन हो तुम्हा जोडी तो आत, जागृत वाजन हो तुम्हा जोडी तो आत। मास्क लावा, अंतर पाळा, कोरोना टाळा।